आज ना मी तुम्हाला एक खिचडीची रेसिपी दाखवणार आहे, जी अतिशय सात्विक, तेवढीच पौष्टिक, खूप भाज्या वापरून आपण ती करणार आहोत. आणि ही जी खिचडी आहे ती इस्कॉन टेम्पलमध्ये नैवेद्यासाठी केली जाते. तर आपण करतोय इस्कॉन खिचडी. सुरुवात करूया. खिचडीसाठी इथे मी 3 टेबलस्पून शुद्ध गाईचं तूप घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. गॅस ऑन करते. इथे काही खडे मसाले घेतलेले आहेत. तमालपत्र, एक 10-12 काळी मिरी, 2 ते 3 हिरव्या मिरच्या अशा उभ्या कापून घेतलेल्या आहेत. 7-8 लवंगा, 2 दालचिनीचे तुकडे आणि 2 टीस्पून जिरे घेतलेले आहेत. आता हे सगळे मसाले आपण ह्या तुपात घालून घेऊया. हे सगळे मसाले नीट मिक्स करायचे आहेत. इथे मी 20-25 कढीपत्त्याची जी पानं घेतलेली आहेत आणि ती अशी हाताने तोडून ह्याच्यात घालायची. 1 टेबलस्पून एवढं आलं आहे, जे मी किसून घेतलेलं आहे. हे जे सगळे मसाले आहेत हे छान परतून घ्यायचे. आता इथे मी भरपूर अशा भाज्या घेतलेल्या आहेत. खूप भाज्या आहेत, तर ह्याच्यापैकी एखादी भाजी जर नसेल तरी सुद्धा चालेल, किंवा ह्याच्या व्यतिरिक्त एखादी भाजी तुमच्याकडे असेल तर ती सुद्धा घालू शकता. आता ह्या सगळ्या भाज्या आहेत, ह्या एक एक करून आपल्याला ह्याच्यात घालायचे आहेत. फरसबी, हे फ्लावरचे तुकडे, त्यानंतर कोबीचे तुकडे. आता घालूया गाजर, हे सुद्धा बारीक कापून घ्यायचे. शिमला मिरचीचे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर टोमॅटोचे तुकडे, इथे भोपळा घेतलेला आहे, त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि आता घालूया बटाटा. अर्धा कप हिरवे वाटाणे आहेत, ते घालून घेऊया. इथे मी भिजवून उकडलेले शेंगदाणे अर्धा कप घातलेले आहेत. जरी नाही उकडले, डायरेक्ट घातले तरी सुद्धा चालणार आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे. अर्धा टीस्पून हळद घालूया. 1 टेबलस्पून ही काश्मीरी मिरची पावडर आहे. ह्यानी रंग छान येईल, पण ही तिखट नाही आहे. तर ह्याच्यात आता मी एक मसाला घालणार आहे, जो खिचडी मसाला आहे आणि तो सहजपणे सगळीकडे मिळतो. पण जर तुमच्याकडे तो नसेल तर ह्या खिचडी मसाल्याच्या ऐवजी तुम्ही धणे जिरे पावडर आणि गरम मसाला, त्याचप्रमाणे गोडा मसाला, हे सगळे मिक्स करून घालू शकता. हे आता सगळं व्यवस्थित मिक्स करूया. ह्या मसाल्यांचं कोटिंग सगळ्या भाज्यांना छान झालेलं आहे. आता ह्याच्यात पाणी न घालता एक 2 ते 3 मिनटं आपण ह्या भाज्यांना वाफ येऊ द्यायची. इथे आता मी 1.5 कप तांदूळ घेतलेला आहे आणि 1 कप मुगाची डाळ घेतलेली आहे. हे तांदूळ आणि डाळ आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. मी दोन्ही मिक्स करते आणि आता हे आपण 2 ते 3 वेळा पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचे. एक साधारण 4-5 मिनटं झालेली आहेत. हे बघू शकता भाज्यांना थोडीशी वाफ आलेली आहे. एकदा मिक्स करूया. आणि आता धुवून घेतलेले डाळ आणि तांदूळ आता ह्याच्यात घालून घेऊया. हे सुद्धा एकदा व्यवस्थित ढवळून घेऊया. एखाद्या लिंबा एवढा गूळ ह्याच्यात घालायचंय. आता इथे 1.5 कप तांदूळ होते, तर मी 6 कप एवढं पाणी घेतलेलं आहे, ते घालून घेऊया. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि ह्याला एक उकळी आली की आपण झाकण ठेवून ही खिचडी छान शिजवून घ्यायची. बारा ते 15 मिनिटं झालेली आहेत. आपण एकदा उघडून बघूया. खिचडी जी आहे ती छान अगदी शिजलेली आहे, बघू शकता. तर मी ह्यात थोडंसं पाणी अजून घालणार आहे, कारण ह्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती मला थोडीशी पातळ आवडते. आता ह्याच्यात आपण भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. त्याचबरोबर अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. एकदा मिक्स करूया. आणि आता वरून मस्त मोठे 2 चमचे भरून तूप घालायचे आणि आपली खिचडी तयार आहे.
अशा प्रकारे इस्कॉन खिचडी तयार आहे. ही जी खिचडी आहे ते माझं कम्फर्ट फूड आहे. ही खिचडी पापड, लोणचं आणि दही एकदम मस्त बेत. तर तुम्ही सुद्धा ही करा, नैवेद्यासाठी करा आणि कशी झाली आहे ते मला नक्की सांगायचं आहे. कॉमेंटमध्ये लिहा आणि तुम्हाला अशाच काही सात्विक रेसिपीज जर हव्या असतील तर आम्हाला कळवायला विसरू नका. आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या भागात.